जय जय रामकृष्ण हरी. हरी बुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निमाले साधू संगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, येणे दशदिशा आत्मा राम. सुजन हो, श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठ चिंतन मालिकेत आपण आता या अभंगापर्यंत येऊन पोचलोय, जिथं पुनश्च एक वार माऊली श्री हरिनामाचं महात्म्य आणि सुलभता आपल्याला समजावून सांगतायत. या अभंगाचा सरळ अर्थ असा की रामकृष्ण हरी हा जप म्हणायला किती सोपा आहे, त्यात वाचेला काय फार कष्ट पडतात का हो. तरी असा जप निश्चल बुद्धी ठेवून करणारा मनुष्य मात्र दुर्लभ आहे. या मंत्राचा जप करण्याने मनाला उन्मनी अवस्था येते, परमात्म सुखाचा लाभ होतो, सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात. केवळ हरिपाठ नित्य श्रद्धेने म्हणत गेलं तरी सर्व प्रकारच्या धर्माचरणापासून मिळणारी सुख पाठकाला प्राप्त होतात. अशा साधकाच्या साधू संघाच्या प्रभावामुळं प्रापंचिक नामधारक सुखावतात. माऊली म्हणतात, माझ्याही मनात चित्तात बुद्धीत रामकृष्णाचा खोलवर ठसा उमटल्यामुळं दाही दिशात मला आत्मारामा वाचून अन्य काहीही दिसत नाही. सर्व उपासनांमध्ये श्रेष्ठ असं नामस्मरण केव्हाही सुरू करता येतं. देहाच्या कोणत्याही अवस्थेत ते सुरू ठेवता येतं. नामस्मरणाच्या समासात श्री दासबोधात समर्थ म्हणतात, चालता बोलता धंदा करिता, खाता जेविता सुखी होता, नाना उपभोग भोगिता, नाम विसरो नये. म्हणजे दैनंदिन जीवन जगताना, अगदी रोजच्या व्यवहारातल्या गोष्टी करता करता, घरात साफसफाई करता करता, भाजी आणताना, स्वयंपाक करताना, अगदी नोकरी व्यवसायाचं काम करताना सुद्धा मुखानी नामस्मरण करता येऊ शकेल. या क्षणी ऐकताना कदाचित आपल्याला विसंगत वाटेल, पण देह भानावर असताना म्हणजे शुद्धीत असताना जर अशा प्रकारे मनाला वैखरीला नामस्मरण करण्याची आपण सवय लावली तर देहभान हरपल्यावर बेशुद्ध अवस्थेत ते चालू ठेवण्याची जबाबदारी श्री सद्गुरू स्वतःवर घेतात, असं श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज सांगतात. अगदी प्राथमिक अवस्थेत स्वतःहून सुद्धा असं नाम सुरू करायला कोणत्याही साधन विधीची कर्मकांडाची आवश्यकता नसते. इतकी नामसाधना सुलभतेने या क्षणी सुद्धा आपल्या जवळ उपलब्ध आहे. त्यासाठी घर संसार सोडून विरक्त होण्याचीही आवश्यकता नाही. तुकाराम महाराज म्हणाले, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, न लागे सायास जाणे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. जय जय रामकृष्ण हरी.